काय त्रास आहे आता? मानेचा बरं. आणि थोडासा इथला हाताचा. त्याच्यापेक्षा किती आहे कमी? 95%. आणि सगळं वाढली पहिल्यापेक्षा? हो भरपूर. मानसिक पण वाढली ना? हो. मानभाव इकडे करून इकडं करताना थोडंसं थोडंसं इथे स्पेस होतं ना? इथे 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 बरं. हा इथे. ठीक आहे चालतं. झोपा. लहान श्वास घ्यायचा. सोडा. सोडा.